नमस्कार, दिव्याच किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि आज आपण कोकणातली औषधं वेगवेगळ्या ज्याला आपण सांबार बोलतो, कडधान्याचे सांबार, आम्ही कोकणामध्ये सांबार बोलतो, सांबारा, कडधान्याचा सांबार, आपण रस्साही म्हणू शकतो। पौष्टिक तर आहेच, पण उष्णतावर्धक, शक्ती देणारे, अंगात थंडी घालवणारे असे हे सगळे काढे आहेत। काढेही म्हणायला हरकत नाही, राईसबरोबर भाकरीबरोबर छान लागतात। अगदी मटणाची बरोबरी करणारे हे रस्से आहेत। वेगवेगळ्या कडधान्यांचे, चण्याचं, चवळीचं, मूग, मटकी, सगळ्या बहुतेक बऱ्याच कडधान्याचं बनवलं जातं। आणि चवळी एक असं कडधान्य आहे ना, लगेच भिजतं एक तासामध्ये आणि शिजतही लवकर। तरी मी एक रात्र भिजत घातली, एकच रात्र भिजत घालायचे, मोड आणायची गरज नाही। आणि आता हिला पहिला आपण छान असं मऊ शिजवून घेणार आहे। कुकरमध्ये 2 शिट्या मारल्या तरी चालतील, मी साधं गॅसवर शिजवून घेणार आहे। आणि नंतर मग त्याचं वाटण, मालवणी वाटणाचा मी व्हिडिओ टाकलेला आहे, पण मी परत एकदा ह्याच्यासाठी स्पेशल गरम मसाले घालून वेगळं एक वाटण दाखवणार आहे। आधी आपण चवळी शिजत ठेवूया, मी गॅसवरच शिजवून घेणार आहे आणि नंतर मी तुम्हाला वाटप दाखवते। वाटण, चवळी आपण एकीकडे उकडत ठेवली आहे गॅसवर। वाटण्यासाठी मी साधारण 1-1.5 कांदा घेतलाय, अख्खा लसूण कांदा घेतला, ह्याच्यातला थोडा 4-5 फोडणीमध्ये घालणार आहे। 1-1.5 इंच आलं घेतलंय, अर्धा ओला नारळ घेतलाय आणि 1-2-3 चमचे सुके खोबरे घेतले, जे तयार रेडी येतं ते मी घेतलेलं आहे। आणि गरम मसाले मी करता करता दाखवणार आहे मी किती वापरणार, अगदी जरा जरा नावाला वापरायचे। मालवणी मसाला वापरणार आहोत, त्याच्यात ऑलरेडी गरम मसाले भरपूर असतात, ॲडिशनल आपण थोडे थोडे एक चटकदार गरम मसाल्याची चव येण्यासाठी वापरणार आहोत। आता आपलं वाटण, मालवणी वाटण, हे मी व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे मालवणी वाटणाचा सेपरेट, पण तरीसुद्धा चवळीच्या रश्श्याबरोबर मी परत एकदा तो व्हिडिओ तुम्हाला दाखवते आहे। बऱ्याचदा मालवणी वाटणामध्ये असे वेगळे प्रकार, थोडं कमी जास्त वगैरे असं असतं, त्यामुळे अगदीच काय हेच एवढं प्रमाण, तेच तेवढं प्रमाणात असं नसतं। तर नॉर्मली असं असतं, म्हणजे खोबऱ्याचा अर्धा कांदा असतो, लसूण, कांद्याच्या अर्धी लसूण असते, आलं 1-1.5 इंच आणि गरम मसाले अगदी 2-2, 3-3। तर आता ते मी बनवता दाखवते। तवा आपला मस्त तापलाय, लसूण थोडी आपण ही फोडणीमध्ये घेणार आहोत, म्हणजे दाताखाली आली ना की चव चांगली लागते। कांदा, हे कांदा आता चांगला लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे। मीठ, थोडंसं मीठ घातलं ना की चव येते वाटणाला चांगली। वाटणामध्ये तेल नाही घातलंय मी, कांदा लसणीमध्ये तेल असतं स्वतःचं, ते असं भाजताना बाहेर येतं बघा, तुम्हाला दिसत असेल। नॉर्मली चुलीत भाजतात कांदा आणि खोबरे, मी चुलीतलं सुद्धा वाटण दाखवलेलं आहे। आता आपण कांदा जरा लालसर झाला की थोडे थोडे गरम मसाले घालणार आहोत। कांदा नरम झालाय आणि लाल झालाय, आता आपण गरम मसाले टाकण्यासाठी साधारण 1 चमचा ऑइल वापरणार आहोत, जास्त नाही, आणि 1 पासा काळ्या मिऱ्या, 2 लवंग, 1 चमचा धने, अर्धा चमचा बडीशेप, पाव तुकडा जायफळ, जे अवेलेबल असेल ते, नसेल तर काही नाही घातलं तरी चालेल, नुसता मसाला मालवणी चालेल। जायपत्री, दालचिनी 1 तुकडा, त्याच्यानंतर चक्री फूल अर्ध, हिरव्या वेलच्या 2, माझ्याकडे आता हे घरात होतं ते मी दगडफूल अगदी किंचित, दगडफुलाने ना मसाल्याला एक अप्रतिम अरोमा येतो। आणि आपण खसखस वापरणार आहोत, पण खसखस आपण लास्टला टाकणार, कारण जळू शकतो म्हणून। आता हे जरा परत लाल छान करून घेऊया। कांदा बघा छान लाल झालाय, लोखंडी तव्यात आपण वाटण भाजतो आहोत। तेजपत्ता, आणि आता आपण सगळे खोबरे ॲड करणार आहोत। मसाल्याचा मस्त अरोमा सुटला गरम मसाल्याचा। एकीकडे आपली चवळी शिजते आहे
आणि आता आपण खोबरं ॲड करणार आहोत. आलं, ओले खोबरे, सुके खोबरे, आपली लसूण फोडणीची पडली चुलून घेते. सुके खोबरे आता हे एकदम हे सगळं लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस मोठा ठेवला आहे मी. आणि लास्टला आपण खसखस घालणार आहोत. वाटण आपलं लाल झालंय. आता आपण एक अर्धा चमचा खसखस घातली आणि 1-2 मिनिटं परतून घ्यायचं आणि नंतर आपण थोडं गार झालं की वाटण मिक्सरला वाटून घ्यायचं. सगळं वाटण नाही वापरणार आहे मी, थोडं फ्रीजमध्ये काढून ठेवणार आहे. गरज लागेल तेवढंच वापरणार आहे. साधारण आठवडाभर हे फ्रीजमध्ये चांगलं राहतं. आपलं वाटण रेडी आहे. आता थंड झालं की आपण मिक्सरला मऊ असं वाटून घ्यायचं. वाटणामध्ये कोथिंबीरही तुम्ही घालू शकता. मी नाही, माझ्याकडे नाहीच आहे ॲक्च्युली, म्हणून नाही वापरत आहे. नाही तर कोथिंबीर वाटणामध्ये घालून थोडंसं वरती खालती केलं ना तरी वाटणाला चव चांगली येते. पण कोथिंबीर घातलेलं वाटण आहे ना, 1 आठवडा फ्रीजमध्ये ठेवणं जरा बरोबर वाटत नाही. तर तुम्ही लगेच फ्रेश वापरणार असाल तर कोथिंबीर वापरा. फ्रीजमध्ये ठेवणार असाल आठवडाभर तर लगेच कोथिंबीर वापरू नका. अजून मीठ घालून वाटून चांगलं 15 दिवस पण फ्रीजमध्ये हे वाटण चांगलं टिकतं. तर आता आपण गॅस बंद करूया. वाटण मऊ आपलं बघा मस्त वाटून झालंय. आता ह्याच्यामध्येच आपण चवळी अशी जस्ट भुरभरवून घेणार आहोत. रवीने घोटता आली तरी चालेल. थोडी अर्धी अख्खी ठेवायची आणि अर्धी जस्ट भुरभरवून घ्यायची. वाटण मी पहिलं वेगळं असं काढून घेते. चवळी आपली हे झाली आहे, मस्त शिजली आहे बघा. आणि थोडी गार केली आहे मिक्सरला, आपल्याला तिला भुरभरून घ्यायचं आहे म्हणून. वाटण आपण काढून घेतलं आहे आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये चवळीला अर्धी चवळी आणि अर्धी आपण अख्खी ठेवणार आहे. पीठ नाही करायचं आहे, जस्ट आपल्याला भुरभरून घ्यायचं आणि थोडी आपण अख्खी ठेवणार. एकीकडे मी आपलं कढई पॅन ठेवलं आहे रस्स्यासाठी, खुलगट पॅन गॅसवरती. त्याची आपण फोडणी देणार आहोत. पहिलं आता हे भुरभरून जस्ट घेऊया. हे बघा जस्ट भुरभुरवलं आहे, जास्त नाही, पीठ नाही करायचं आहे. आणि आता आपण फोडणी. तेल घेतलं आहे साधारण 2 ते 3 चमचे. थोडीशी राई तडतडली की जिरे अर्धा चमचा एका बाजूला पण कांदा. आता हे छान राई जिरं तडतडलं की कांदा त्याच्यामध्ये आपण छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. हळद 1 चमचा, मालवणी मसाला साधारण 1 चमचा, चवळी, आणि आपलं वाटण. हे पाहिजे किती पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे वाटण ॲड करा. तर मिक्सर धुवून आपण पाणी ॲड करणार आहोत. ही उरलेली आपली अख्खीवाली चवळी. छान उकळी काढायची आपल्याला ह्याची. छान एक 5-6 मिनिटं आपल्याला त्याला उकळवून घ्यायचं आहे. आपली लसूण राहिली होती फोडणीत घालायची, तर ती मी आता ठेचून वरण घालते. चुकून गडबडीत विसरली मी, तर ती आता मी ठेचून वरून घालते. आता छान आपल्याला उकळवून घ्यायचं. मस्त
बटाटा उकळला आहे आणि मीठ चवीनुसार, 1 2 3 आमसुलं, थोडीशी तिखट आंबट चव येण्यासाठी. आणि हे नुसतं सूप म्हणून पण पिऊ शकता. कोथिंबीर वरून भुरभुरवा. गावाकडे कोथिंबीर वगैरे नॉर्मली नसते, असंच बनवलं जातं. तुम्हाला आवडत असेल तर घातली तरी चालेल. आणि राईस बरोबर, भाकरी बरोबर, कशाबरोबरही तुम्ही याचा नुसतं सुद्धा आस्वाद घेऊ शकता. कोकणातलं औषध चवळीचं सांबार. हे तर चवळीच नाही, कोणतंही कडधान्याचं रोज एक तरी हा प्रकार प्रत्येक घरात भेटणारच. शेती भात पाण्यात भिजून आल्यानंतर गरम गरम पिण्यासाठी कुळदाचा रस्सा आपण सांबार बघणार आहोत. नेक्स्ट आपण कुळदाचं बघणार आहोत, मोड काढून. त्यासाठी कुळीद मी भिजत घातल्या, दिवसभर भिजून रात्री ते बांधून ठेवणार. साधारण कुळीदला मोड येण्यासाठी 2 ते 3 दिवस लागतात, लगेच मोड येत नाही. आणि आपलं चवळीचं सांबार तयार आहे.